सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं। काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांचं नाव सुरुवातीपासूनच वादात होतं, मात्र उमेदवारी मिळाल्यावरही त्यांचा प्रचारात सक्रिय सहभाग दिसला नाही। त्यामुळे उमेदवार लादला गेल्याची भावना सामान्य कार्यकर्त्यापासून पदाधिकाऱ्यांमध्ये होती। याची झळ मात्र पक्षाला बसली हे नक्की। कोकण हा खरं तर समाजवाद्यांचा बालेकिल्ला, मात्र शिवसेनेच्या कोकणातील प्रवेशानंतर हा बालेकिल्ला पोखरत गेला। मात्र तरीही गांधी नेहरू घराण्यावर निष्ठा असणारे काँग्रेसला मानणारा एक वर्ग अजूनही कोकणात आहे आणि प्रत्येक निवडणुकीत मिळालेल्या मतांवरून हे सिद्ध झालंय। कोकणातून सुधीर सावंत हे 1991 साली काँग्रेसमधून पहिल्यांदाच लोकसभेत गेले। मधु दंडवते यांचा त्यांनी पराभव केला होता। त्यानंतर सातत्याने सेनेचे वर्चस्व या मतदारसंघात होते। मात्र नारायण राणेंच्या काँग्रेस प्रवेशानं कोकणात काँग्रेसला नवी उभारी मिळाली। स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते लोकसभेपर्यंतच्या निवडणुकीत काँग्रेसचं वर्चस्व होतं। 2009च्या निवडणुकीत काँग्रेसच्या निलेश राणेंनी सेनेच्या सुरेश प्रभूंना धूळ चारत दिल्ली गाठली। त्यानंतर काँग्रेसचा उमेदवार जरी निवडून आला नसला तरी मतांचं प्रमाण समाधानकारक होतं। मात्र राणेंनी काँग्रेस सोडल्यानंतर कोकणातील काँग्रेस पक्ष विस्कळीत झाला। 2019च्या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर हे उमेदवारी घोषित झाल्यापासूनच वादात सापडले होते। बांदिवडेकर यांचा संबंध सनातन संस्थेशी असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता। कट्टरतावादी कारवाया करणार असल्याच्या संशयावरून वैभव राऊतला ATSनं अटक केलं होतं। याच्या समर्थनार्थ निघालेल्या नारासोपाऱ्यातील मोर्चात बांदिवडेकर सहभागी झाले होते। यावरूनही त्यांच्याबद्दल काँग्रेसमधील नेत्यांमध्ये नाराजी होती। अगदी त्याचा प्रत्यय निकाला दिवशीच्या सिंधुदुर्ग लाईव्हवरील चर्चेतही आला। अशोक चव्हाण पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे। अशोक चव्हाण पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे। अशोक चव्हाण पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे। म्हणजे हा नवीनचंद्र बांदिवडेकर कोण? म्हणजे हा नवीनचंद्र बांदिवडेकर कोण? म्हणजे हा नवीनचंद्र बांदिवडेकर कोण? त्यांच्या मनातलं काय चालू आहे ही खतखत आहे आणि म्हणून ते आलेलं उमेदवार तुपाशी, काँग्रेसचा कार्यकर्ता उपाशी। या उमेदवाराने फसवणूक केलेली आहे। या उमेदवाराला काँग्रेसमध्ये स्थान असता का? त्यांच्या मनातलं काय चालू आहे ही खतखत आहे आणि म्हणून ते आलेलं उमेदवार तुपाशी, काँग्रेसचा कार्यकर्ता उपाशी। या उमेदवाराने फसवणूक केलेली आहे। या उमेदवाराला काँग्रेसमध्ये स्थान असता का? मी सांगतो काही बोगस लोकांनी मी सांगतो काही बोगस लोकांनी बांदिवडेकर स्वतःही प्रचारात सक्रिय दिसले नाहीत। एकीकडे कार्यकर्ते काम करायला तयार असताना त्यांना विश्वासातही घेतलं नाही। त्यामुळे हा उमेदवार लादलेला आहे अशी भावना कार्यकर्त्यांची झाली। त्यामुळे जे व्हायचं होतं तेच झालं। 60,000 मतं घेईपर्यंत बांदिवडेकर यांच्या नाकीत दम आला। काँग्रेस पक्ष एक वेगळी विचारधारा असणारा पक्ष आहे। भाईसाहेब सावंत यांच्यासारखे अभ्यासू नेतेही याच मातीतले। आजही या विचारधारेला मानणारे लोक कोकणात आहेत। त्यामुळे काँग्रेसनं एका कट्टरतावादी संघटनेशी संबंध असल्याचा आरोप असलेला उमेदवार देऊन आपल्याच पायावर दगड मारलाय हे मात्र नक्की। भगवान शेळटे, सिंधुदुर्ग लाईव्ह।